मोगतच्या भावा बहिणीनो, हांवें कमीत कमी 18 एग्जाम दिली. क्लास 1, क्लास 2, क्लास 3, क्लास 4. पण जेन्ना ही एग्जाम दित असताना महाराष्ट्रात ते सगळे पेपर असलेले मराठीतून असलेले, आणि आम्ही हांव ओपन कॅटेगरी आसा म्हणून म्हाका प्रॉब्लेम जायत असलेलो. ओपन कॅटेगरी म्हटले की आनी प्रॉब्लेम, म्हणजे आमकां बेगीन जॉब मेळत ना आमच्या लोकांक. आता तुमकां सांगता, तुम्ही एग्जाम्पल घ्या बाचणीत जी लोकां गव्हर्मेंट जॉबात लागलेली असतात किंवा रुकडीत लागलेली असतात ती मराठी मिडियम सगळी असतात. आणि मराठी मिडियमची स्कूल असतात त्यांनी खूप ऑफिसर क्रिएट केलेले आहेत. जेवढे तुमकां आता महाराष्ट्रात जेवढे ऑफिसर दिसतात गव्हर्मेंट ऑफिसमध्ये ते सगळे मराठी मिडियम जिल्हा परिषद स्कूल. आणि आमचे जे इंग्लिश मिडियम स्कूल असतात हे होडल्या लोकांसाठी म्हणजे ज्यांच्याकडे पैसो असा, 12वी नंतर इंजिनिअरिंग करूक, मेडिकल करूक, ज्यांच्याकडे पैसो असा त्यांच्यासाठी असा. आणि स्कूल जे असता मराठी मिडियमचे स्कूल असता थंयसर जे टिचर्स असतात ते कॉम्पिटिटिव्ह एग्जाम दिवन इलेले असतात आणि ती भुरग्यांकी कॉम्पिटिटिव्ह बनत असतात. तशें आमच्या स्कुलांत ना. आणि आमची भुरगीं इंग्लिश मिडियम शिकून 12वी नंतर बाद जाता. ती शिपायाची परीक्षा पण पास जाऊ शकत नात. आता शिपाईक तुमकां सांगता, शिपाईक आता 8वे वेतन लागू झालो, 50,000 रुपये पगार आसा. आणि आमची भुरगीं ना इंग्लिश मिडियमची पास जाऊ शकतच नात, कारण सगळं पेपर मराठीतून असता. वर्तुळ बिरतूळ हे आम्ही केन्ना पळयलें नसता, सगळं प्रॉब्लेम जाता. म्हणून हांव सांगता तुमकां, तुम्ही तुमच्या भुरग्यांकी मराठी मिडियम शिकयल्यात एक नंबर. कित्याक मराठी मिडियम शिकतलो कमीत कमी शिपाईची परीक्षा तरी पास जातलो. शिपाई काय 50,000 रुपये पगार असा आता 8वे वेतन पुढच्या वर्सापासून. म्हणून कितें करात, तुमच्या भुरग्यांकी मराठी मिडियम शिकवात. आणि त्यांना कॉम्पिटिटिव्ह एक्झाम जसं की स्कॉलरशिप एक्झाम 4थीत असतात, 6वीत असतात, 9वीत असतात, ती सगळी दिवक सांगा. कमीत कमी पार्टिसिपेशन जर त्यांनी केले तरी तो एक कॉम्पिटिटिव्ह फील्डमध्ये येतलो. त्याका कॉम्पिटिशन कसे असतात ते कळतले. आमचे लोक जे असतात इंग्लिश मिडियम शिकतात 12वी नंतर पुढे किती 15-15 लाख रुपये लागतात, 20-20 लाख रुपये लागतात, 80-80 लाख रुपये लागतात मेडिकलसाठी. यासाठी हांव सांगता, हांव कितलो बोंबललो बिशप वांगडा, कार्डिनल वांगडा, ती काय त्यांची कुत्र्याची शेपूट वाकडी ती कितें करूची नात आमच्या लोकांसाठी. तुम्ही तुमच्या भुरग्यांकी मराठी मिडियम शिकवात, चांगले बरे शिकवात, त्यांना कॉम्पिटिटिव्ह एक्झामची तयारी करून घेयात, त्यांना स्कॉलरशिप एक्झाम दिवक सांगात. आणि आमच्या स्कुलात स्कॉलरशिप एक्झाम वगैरे काय नसता, जे इंग्लिश मिडियमचे काय नसता असले, हे ते शिकवायचे झाले. म्हणून हांव जे सांगता ते तुम्ही ऐकात. आणि हांव कितको बोंबललो फादरांच्या विरुद्ध किंवा बिशपच्या विरुद्ध, म्हाका वाटत ना ते कितें करतले. आमच्या लोकांक इंजिनियर डॉक्टर ते पैसे खंयसून हाडटले 15-15 लाख रुपये, 20-20 लाख रुपये. ते काय करूचे ना, ते आपल्या चर्चसाठी हाडटले पैसे, चर्चसाठी स्कूल बिल्डिंगसाठी पैसे हाडटले. पण आमच्या लोकांक की गरीब लोकांक की वयर काडूक ती कॉलेजीस असतात, आमचे व्हडले कॉलेजीस असतात आमचे मिशनरीचे, ते आमच्या लोकांची डेव्हलपमेंटसाठी. पण आमच्या लोकांकडे पैसोच ना, पुढचे एज्युकेशन घेऊन पैसोच ना. म्हणून तुम्ही तुमच्या भुरग्यांकी हांव सांगता मराठी मिडियम शिकवात, त्यांना स्कॉलरशिप एक्झाम दिवक सांगात. आणि हळूहळू ते जातले खंय ना खंय ते. आणि महाराष्ट्रामध्ये म्हटलं खंय ना खंय त्याचे शिपाई कमीत कमी शिपाई तरी जातलोच. फक्त त्याका स्कॉलरशिप एक्झाम देऊ सांगायचे आणि अभ्यास बरो करूक सांगायचं, कळले. आणि हांवें खूप प्रयत्न केलेले असतात. ते RCDS ग्रुप खोललेलो असा, पण ते RCDS म्हणजे रोमन कॅथलिक डेव्हलपमेंट सोसायटी, त्यात पण कोण कितें उलयत ना काय ना. पण हांव तुमकां सांगता, तुम्ही कितें करात, तुमच्या भुरग्यांकी ग्रॅज्युएशन करात तुमच्या भुरग्यांकी MPC UPC एक्झाम दिवक सांगात, कळले. जातले सगळे. ओके, व्हिडिओ ओढलो जाता.